सलग तिसऱ्या दिवशी परिवहनचा संप सुरूच. सहाव्या वेतन आयोगासह इतर मागण्या पूर्णपणे लागू झाल्यानंतर संप मागे घेण्याचा पवित्रा परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. दुसऱ्या दिवशीही संप सुरू राहिल्याने बेळगाव शहर बस सेवा कोलमडली. सरकारने सहाव्या वेतन आयोगाऐवजी 10% वेतनवाढीची तयारी दर्शविली तरी कर्मचाऱ्यांनी त्यास न जुमानता संप सुरूच ठेवला आहे. परिवहन महामंडळ कर्मचारी सहावा वेतन आयोग लागू करण्याच्या मागणीवर ठाम आहेत, पण सध्या कोरोनामुळे सरकारी तिजोरीत खडबडाट असून तूर्तास 10% वेतनवाढीचे आश्वासन मुख्यमंत्री येडियुरप्पा आणि उपमुख्यमंत्री तथा परिवहन खात्याचे मंत्री लक्ष्मण सवदी यांनी दिले आहे.